भाजपचं स्वप्न पूर्ण झालं असून सावंतवाडी आणि वेंगुर्ला शहरातील विजय आम्हाला 100% भाजपकडे घेऊन जाईल असा विश्वास जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलाय। कारण असं आहे की 2007 पासून भारतीय जनता पार्टीच्या तत्कालीन सगळ्या कार्यकर्त्यांचं, नंतर सामील झालेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वप्न होतं की सावंतवाडी नगरपालिकेवर स्वबळावर सत्ता आणायची। आणि मला वाटतं की आजच्या दिवशी ते आमचं सगळ्यांचं स्वप्न साकार झालंय। खूप दिवस आम्ही वाट पाहिली, खूप दिवस मेहनत घेतली, खूप दिवस संघटनात्मक काम वाढवलं आणि त्यामुळे आज आमचे नगराध्यक्ष श्रद्धाताई भोसले आणि त्यांच्याबरोबर निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, मतदारांना धन्यवाद देतो। वेंगुर्ला यापूर्वी भारतीय जनता पार्टीने त्यावेळी त्यांच्या तुलनेने आमची संघटनात्मक ताकद कमी असताना सुद्धा आम्ही जिंकली होती आणि आम्ही लोकांना सांगितलं होतं की ज्याप्रमाणे वेंगुर्ल्यामध्ये आम्हाला विजय मिळाल्यानंतर आम्ही वेंगुर्ल्याचा विकास, सर्वांगीण विकास साधला होता आणि तोच जागा पकडून आम्ही चारही ठिकाणी त्या पद्धतीचा प्रचार केला होता। स्वबळावर आम्ही लढलो होतो। वेंगुर्ल्यामध्ये अपेक्षित आम्हाला यश मिळालं, 16 सीट आणि एक नगराध्यक्ष अशा पद्धतीचं यश मिळालं आणि त्यामुळे तिथल्याही सगळ्या जनतेचं, मतदारांचं आभार मानतो। माझ्या सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि पक्षाने दिलेल्या आदेशाप्रमाणे सुंदर काम केलेलं आहे। भविष्यामध्ये हे दोन आमचे विजय जे आहेत तर ते विजय आम्हाला भारतीय जनता पार्टीने 100% कडे घेऊन जातील, यात कोणताही संदेह नाही।